आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवतेय ती अगदी कुरकुरीत चमचमीत आपण आज करतोय ब्रेड चीज समोसा। आपण सुरुवात करूया। सगळ्यात आधी इथे मी स्लाइस ब्रेड घेतलेला आहे, त्याच्या आता आपण कडा कट करून घेऊया। आता हे ब्रेडचे स्लाइस जे आहेत ते आपण लाटून घेऊया। आपले ब्रेडचे स्लाइस लाटून तयार आहेत। आता आपण बेसनचं बॅटर तयार करायचं आहे। त्यासाठी काय केलंय, मी इथे 1 कप एवढं बेसन घेतलेलं आहे। चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि 1 चिमटी बेकिंग सोडा मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करायचंय। हे जे बॅटर आहे ते आपल्याला खूप जाड ठेवायचं नाहीये। तुम्ही बघू शकता हे आपण पातळ असं बॅटर तयार केलेलं आहे। आपण हे जे बेसन भिजवलेलं आहे ते 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवूया आणि आपण आता स्टफिंगची तयारी करूया। मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। 3 साधारण चीजचे क्यूब किसून घेतलेले आहेत आणि 1 कप मोझरेला चीज घेतलेला आहे। 2 टीस्पून मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत, हे अगदीच ऑप्शनल आहेत। 3 ते 4 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि सर्वात शेवटी घालणार आहोत मीठ। आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया। इथे तुम्ही बघितलं असेल स्टफिंगसाठी आपण अगदी कमीत कमी इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत। अशा प्रकारे आपली ब्रेड चीज समोसाची पूर्वतयारी झालेली आहे। इथे आता हा एक ब्रेडचा स्लाइस घेऊया, त्याच्यावर आपण तयार केलेले जे स्टफिंग आहे ते भरायचे। आता हे जे आपण बेसनचं बॅटर केलं होतं ते थोडंसं इथे कडांना लावून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हा समोसा फोल्ड करायचा आहे। ह्या साईड्स प्रेस करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ह्या काट्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या अशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं स्टफिंग बाहेर येणार नाही। पाहू शकता आपला समोसा तयार आहे। अशा प्रकारे आपण सगळे समोसे तयार करून घेऊया। समोसे स्टफ झालेले आहेत। आपलं बॅटर सुद्धा रेडी आहे। तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, हे आपल्याला पातळच ठेवायचं आहे। एकीकडे तेल सुद्धा गरम झालेलं आहे। आता हे समोसे जे आहेत ते आपण ह्या बॅटरमध्ये बुडवून तळून घेणार आहोत। आपले समोसे दोन्ही बाजूंनी छान झालेले आहेत। आता आपण काढून घेऊया। अशा प्रकारे आपण सगळे समोसे आता तळून घेऊया। अशा प्रकारे आपले कुरकुरीत आणि चीजी असे समोसे तयार आहेत। तुम्ही हे नक्की करून पाहिजेत। हे तुम्ही अगदी केचप बरोबर, चटणी बरोबर किंवा चहा बरोबर सुद्धा खाऊ शकता। घरच्यांना हे करून घाला आणि कसे झाले ते मात्र आम्हाला सांगायला विसरू नका। आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।